आंदोलन स्थगित करण्यासाठी जरांगेंची मनधरणी, छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्तांच्या नेतृत्वात शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला दाखल, मुख्यमंत्री जरांगेंसोबत ऑनलाईन चर्चा करण्याचीही शक्यता. मराठा आरक्षणासाठी निघालेला मनोज जरांगेंचा मोर्चा लोणावळ्यात, जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून पनवेलमध्ये दाखल होणार. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये बैठक, ठाकरे गटाकडून संजय राऊत आणि विनायक राऊत उपस्थित राहणार, राजू शेट्टींना बैठकीचं निमंत्रण नसल्याची माहिती. राष्ट्रवादी आमदार पात्रता प्रकरणामध्ये अजित पवार गटाच्या साक्षीला सुरुवात होणार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रतोद अनिल पाटील यांची साक्ष नोंदवली जाणार. ईडीकडून रोहित पवारांची तब्बल 11 तास चौकशी, ईडी कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांकडून रोहित पवारांचं जंगी स्वागत, लढाई सुरू ठेवण्याचा निर्धार, 1 फेब्रुवारीला पुन्हा चौकशी. ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर आज ईडी चौकशीला उपस्थित राहणार नाहीत, वकील 30 जानेवारीची वेळ मागणार असल्याची माहिती. नाशिकमध्ये एटीएसची मोठी कारवाई, बंदी असलेल्या दहशतवादी संघटनांना फंडिंग केल्याप्रकरणी हुजेफ अब्दुल अजीज शेख नावाच्या व्यक्तीला अटक. राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेचा आजचा 12वा दिवस, आज ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये यात्रा पोहोचणार. समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात, अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू तर चालकाला झोप लागून अपघात झाल्याची माहिती. ज्ञानवापी प्रकरणामध्ये पुरातत्व विभागाचा अहवाल आज समोर येण्याची शक्यता, प्रत मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष कोर्टात अर्ज करणार. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.